नमस्कार मित्रांनो, मी शिवम क्षीरसागर, तुम्ही पाहतात मराठी टेक्नो. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो, कसं वाटतं बाहेरचं वातावरण? एक नंबर ना. तर मला पण खूपच बरं वाटतं, तुम्हाला पण बघायला एक नंबर वाटत असेल मला माहिती आहे. तर त्यामुळे तुमच्यासाठी मी बाहेर शूट करण्यासाठी आलो आहे. या जंगल नाही म्हणता येणार, आमच्या घरच्या मागची बाजू आहे. तर आज आपण जो अगोदर व्हिडिओ बनवला होता ना, त्यावरच जरा चर्चेविषयी म्हणजे सांगणार आहे तुम्हाला थोडंफार. कोणीतरी कमेंट केली होती, त्याचं नाव नाही सांगणार मी, पण त्यांनी कमेंट केली होती की आम्हाला सांगा पूर्ण डिटेलमध्ये. समजलं नाही व्हिडिओ पाहून तर या व्हिडिओमध्ये आम्हाला समजून सांगा. तर ही व्हिडिओ अगदी शेवटच्या सेकंदाप्रमाणे पहा. ज्या सगळ्या व्हिडिओ तुम्ही पाहता ना शेवटपर्यंत, तसंच ही पण व्हिडिओ अगदी शेवटच्या सेकंदापर्यंत पहा. तर लेट्स वॉच. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, मी मोबाईलवर शूट करणार आहे आणि ते दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यामध्ये असं सांगणार आहे की ॲडसेन्सवर तुम्हाला पैसे मिळवायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला यूट्यूबची गरज आहे. यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्यातून तुम्हाला ॲडसेन्सद्वारे पैसे मिळतात. म्हणजे त्यावर ॲडव्हर्टाईज येते व्हिडिओवर, अगोदर पाहिले असेल तुम्ही बरेच वेळा, आणि त्याद्वारे तुम्हाला पैसे भेटतात त्यामधून. तर ते पैसे कसे तुमच्या अकाउंटवर येतात आणि ते कसे आणायचे, ती प्रोसेस कशी करायची, ती पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि पहिल्या व्हिडिओपेक्षा ते गुंतागुंत भाषेमध्ये नाही मिळणार. ती सगळी माहिती तुम्हाला स्पष्ट भेटणार आहे आणि ती लगेच समजेल अशा कंडिशनमध्ये असणार आहे ती भाषा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर आपण आता पाहणार आहोत की ॲडसेन्सला यूट्यूबचं अकाउंट कसं कनेक्ट करायचं, जेणेकरून आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओजवर ॲडव्हर्टाईज येईल. तर पहिल्यांदा आपण जायचं क्रोममध्ये. क्रोममध्ये आल्यानंतर यामध्ये फक्त असं टाईप करायचं की ॲडसेन्स. ॲडसेन्स आपण सर्च केल्यानंतर जो फर्स्ट रिझल्ट येईल ना, त्यावर क्लिक करा फक्त. तर आपण त्यानंतर त्यावर क्लिक केल्यानंतर या स्क्रीनवर दाखवत आहे की साइन अप नाव. तर साइन अप नाव या हिरव्या बटनावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आता इथे एक पेज ओपन झालं आहे. यामध्ये त्यांनी तुम्हाला विचारलं आहे की युअर वेबसाईट. तर युअर वेबसाईटच्या जागी काय टाकायचं असा विचार तुमच्या डोक्यात येईल. तर त्यासाठी काय करायचं असतं ते मी तुम्हाला सांगतो. जो आपला यूट्यूबचा चॅनल आहे ना, त्यामध्ये दाखवतो मी. हा आपला यूट्यूबचा चॅनल म्हणजे आपला मराठी टेक्नॉलॉजी चॅनल हा एक मी करून ठेवला आहे चॅनल, असाच म्हणजे प्रयोग करण्यासाठी, एक्झाम्पल देण्यासाठी. तर यावर इथे कोपऱ्यामध्ये सिम्बल दिला असेल आपल्या चॅनलचा, त्यावर टच करायचं आहे. त्यामध्ये जाऊन फक्त क्रिएटिव्ह स्टुडिओवर टच करा. हां, तर आपण क्रिएटिव्ह स्टुडिओवर टच केल्यानंतर इथे व्ह्यू चॅनल म्हणून दाखवलेलं आहे. तर त्यावर टच करायचं आहे. त्यावर टच केल्यानंतर इथे वर URL बारमध्ये जी लिंक दिलेली असते ना, ती कॉपी करायची. म्हणजे हा आहे आपल्या वेबसाईटचा URL. तर हा कॉपी करून आपण तिथे पेस्ट करायचा आहे. तर आपण जाऊया ॲडसेन्सच्या पेजवर. तर इथे फक्त जस्ट हे पेस्ट करायचं आहे आणि इथे खाली ईमेल ॲड्रेसमध्ये तुमचा जो ईमेल ॲड्रेस असेल तो टाकायचा इथे. आणि इथे खाली गेट हेल्पफुल ॲडसेन्स येस करायचं इथे आणि सेव्ह अँड कंटिन्यू. तर आता आपल्या वेबसाईटचे URL म्हणून त्यांनी हे कन्फर्म केलेले आहे. तर आता कंटिन्यू टू यूट्यूब असं त्यावर क्लिक करा. तर आपलं पूर्णपणे आपण हे झालेलो आहे कनेक्ट ॲडसेन्स सोबत. तर अशा प्रकारे तुम्ही कनेक्ट करू शकता तुमचं ॲडसेन्सचं अकाउंट यूट्यूबला. आणि पुढे जाऊन तुम्ही यामध्ये क्लिक करायचं आणि वेट.
पुन्हा एकदा आपण गुगलमध्ये येऊन ॲडसेन्स सर्च करणार आहोत. सर्च केल्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी यायचे पहिल्या रिझल्टवर. या ठिकाणी साइन इनवर क्लिक करायचं. कोणत्या अकाउंटद्वारे आपल्याला साइन इन करायचं. तर पहिलं चूज करतो मी. तर या ठिकाणी पासवर्ड टाकणार आहोत आपण. त्यासाठी मी आता पॉज करणार आहे. आपण आता पासवर्ड एंटर केलेला आहे त्यामध्ये. तर नेक्स्टवर क्लिक करायचे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपलं अकाउंट ॲडसेन्सला कनेक्ट होऊन जाईल. तर आपलं अकाउंट ॲडसेन्सला पूर्णपणे कनेक्ट झालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ भारी आहे, वातावरण मस्त आहे इथं. व्हिडिओ भारी आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही माहिती कळावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करा आपला. अजून काय गाणं आहे की त्याने भाऊ नाचो.